नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद. नमस्कार, मराठी किचन एक्सपर्ट मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीचा हलवा बनवणार आहोत. त्यासाठी 1 चमचा डाळीचं पीठ, 1 चमचा रवा, बदाम, काजू, साखर 2 वाट्या, 150 ग्राम खवा, 1.5 वाटी डाळडा, मूग डाळ 2 वाट्या, 3 वाट्या. आता आपण मुगाच्या डाळीच्या हलवा बनवण्याची कृती पाहूया. प्रथम आपण भिजवलेली मुगाची डाळ बारीक वाटून घेऊ. प्रथम आपण डाळडा घेऊ कढईमध्ये. आपण यामध्ये वाटून घेतलेली डाळ टाकलेली आहे. आपण आता ही व्यवस्थित रवेदार भाजून घेऊ. एकदम हलक्या हाताने आपण हिला आता आपण बदाम काजू व्यवस्थित भाजून घेऊ. खवा छान भाजलेला आहे, त्याला छान तूप सुटलेलं आहे. आता आपण त्यात दूध घालूया. आपण गरम केलेले दूध टाकू.
ही प्रोसिजर बारीक गॅसवरच करावं लागते. आपण त्यावर बदाम आणि काजू टाकलेले आहे. रेसिपी कशी झाली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला